हॅलो विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलवरती। गेले 2 दिवसापासून म्हणजेच रविवारपासून एक्झाम फॉर्म भरताना विद्यार्थ्यांना खूप प्रॉब्लेम येतो आहे। ज्या विद्यार्थ्यांना पॅटर्नचा प्रॉब्लेम येत होता, ठीक आहे, मी ऑलरेडी एक व्हिडिओ बनवलेला आहे की प्रोफाईल डिलीट करा। प्रोफाईल डिलीट केल्यानंतर पुन्हा एकदा तुमची प्रोफाईल अपडेट करून तो एक्झाम फॉर्म भरा, ठीक आहे। लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊनच जाईल। पण प्रोफाईल डिलीट करून पण तुम्हाला एक प्रॉब्लेम येतो आहे, सॉरी फॉर इनकन्व्हिनियन्स नावाचा। तो हा जो इश्यू आहे तो सर्व्हरवरती आलेल्या लोडमुळे आहे, ठीक आहे। थोडंसं आपण चेक करूया। एक्झामिनेशनमध्ये आपण जातो आहे, ठीक आहे। स्क्रॉल केल्यानंतर मी एक्झाम फॉर्म्स ऑनलाईनमध्ये जातो आहे आणि पुन्हा मी काय करतो आहे, या ठिकाणी लिंक 1 किंवा लिंक 2वरून मी काय करतो आहे, ॲप्लिकेशन फॉर्म भरायचा प्रयत्न करतो आहे। तर या ठिकाणी तुम्हाला एक मेसेज येऊन जाईल की अंडर कन्स्ट्रक्शन। तर साईटवरती जास्त लोड आल्यामुळे सिस्टीम थोडीशी क्रॅश झालेली आहे आणि सिस्टीम क्रॅश झाल्यामुळे थोडासा एक्झाम फॉर्म भरताना तुम्हाला प्रॉब्लेम्स येतो आहे, ठीक आहे। तर साईट ही जी आहे 6 वाजेपर्यंत, म्हणजे हा आहे आजचं अपडेट आहे, 15 जूनचं मी अपडेट देतो तुम्हाला की 6 वाजेपर्यंत ही साईट थोडीशी अंडर मेंटेनन्स असेल। 6 नंतर तुम्ही प्रयत्न करू शकता, पण साईट अंडर मेंटेनन्स असल्यामुळे तुम्ही जास्त पेमेंट करायचा प्रयत्न करू नका। मी एक तुम्हाला सजेशन करतो आहे, साईट जरी सुरू झाली, ज्या विद्यार्थ्यांनी एक्झाम फॉर्म अजून भरलेलं नाही त्यांनी एक्झाम फॉर्म भरायचा प्रयत्न करा। रिव्हेरीफाय करा कॉलेज थ्रू, इन्व्हर्ट करून घ्या। इन्व्हर्ट केल्यानंतर अजून 2 दिवस थांबा। तर असं का की 15 जूनपर्यंत लास्ट डेट होती, पण ही डेट आता एक्सटेंड झालेली आहे। युनिव्हर्सिटीच्या वेबसाईटवरती ती तुम्ही बघू शकता। ज्यावेळी तुम्ही लॉग इन कराल, लॉग इन केल्यानंतर त्या लॉग इन पेजवरती तुम्हाला एक अपडेट आलेला आहे की एक्झामची डेट विदाऊट लेट फी, जे इंजिनिअरिंगचे आहेत त्यांना 15 ते 20 जूनची आता लेट फीज आहे। ज्यांना 20 जूनची डेट दिली होती ती आता 25 जूनची आहे, ठीक आहे। तर साईट अंडर मेंटेनन्स आहे, थोडासा वेट करा। इन्व्हर्ट करेपर्यंत तुम्ही एक्झाम फॉर्म भरा, पण पेमेंटसाठी 1-2 दिवस तुमच्याकडे आहेत। पेमेंट थोडंसं लेट केलं तरी चालेल, कारण का कालच 2 विद्यार्थ्यांचा कॉमेंटमध्ये आलेला आहे की एक्झाम फॉर्म भरताना आम्ही एक्झामची फीस पे केलेली आहे ऑनलाईन युनिव्हर्सिटीला, मॅसेज पण आलेला आहे, पण नॉट पेड नावाचा स्टेटस दिसतं आहे, ठीक आहे। आता हे स्टेटस जरी आलं असलं तर तुमच्याकडे ट्रान्झॅक्शन ID आहेच। तो ट्रान्झॅक्शन ID तुम्ही कॉलेजच्या जे ऑथोराइज्ड पर्सन आहेत, एक्झाम ऑफिसर, त्यांना तुम्ही शेअर करा। डिटेल्समध्ये तुमचा जो काही इश्यू आहे तो शेअर करा प्रूफ वाईज, ठीक आहे। कॉलेज थ्रू युनिव्हर्सिटीला मेसेजेस केले जातील, ठीक आहे, मेल थ्रू, आणि तो तुमचा प्रॉब्लेम त्या ठिकाणी सॉल्व केला जाईल। तर 1 ते 2 दिवस थोडासा वेट करा, डेट्स आहेत। पण आता 20 तारीख केली तर याचा अर्थ असं नाही की 19 तारखेलाच तुम्ही एक्झाम फॉर्म भरणार आहात, ठीक आहे। तर 20 तारीख आहे, जशी साईट स्मूथली सुरू होते तसं तुम्ही काय करा, एक्झामला स्टार्ट करा किंवा एक्झाम फॉर्म भरायला स्टार्ट करा, ठीक आहे। तर आशा करतो इन्फॉर्मेशन तुम्हाला कळलेलं असेल। तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा। चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूया एका नवीन अपडेटशी, तोपर्यंत धन्यवाद।